हेलो एंड वेलकम बैक टू आवर यूट्यूब चैनल। सो आज आहे डे टू, दिवाळीचा दुसरा दिवस आहे आणि आज धनत्रयो दिवशी आहे। सो पूर्ण दिवस एज यूजुअल कामात गेलाय आणि त्यानंतर आता आम्ही झालोय रेडी। सकाळपासून वेगवेगळी काम चालू होती त्यामुळे ब्लॉग आज मी आता स्टार्ट करतोय आणि ह्याच्यानंतर पूजा करणार आहोत। त्या ब्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला आमचे दिवाळी गिफ्ट्स दाखवणार आहोत। सो सूरज आणि मी दोघं पण कॉर्पोरेट कंपनी मध्ये काम करतो। सो ज्या लोक कॉर्पोरेट कंपनी मध्ये काम करते त्याला पण माहिती असेल दिवाळी म्हटलं की दिवाळीचं गिफ्ट असतं। सो दिवाळीच्या दिवशी म्हणजे एक कंपनीकडून एक टोकन ऑफ लव्ह असतं ते, की म्हणजे एक छान असं गिफ्ट असतं जे आपल्याला म्हणजे आवडतं खूप दिवाळीच्या दिवशी आपल्याला भेटलेलं, आणि तेच आज आम्ही तुम्हाला दाखवणार होतो। दाखवणार ऑफिसेसमधून कुठले गिफ्ट मिळाले सो ते पण तुम्हाला मी आजच्या व्लॉग मध्ये दाखवणार आहोत। एंड पर्यंत व्लॉग बघा, सो काहीच मिस करू नका, खूप फन व्लॉग असणार आहे, खूप मजा येणार आहे। अँड मी आज थोडासा, जसं मी तुम्हाला आधी बोलले की मी वेगळा लुक करणार आहे, सो मी आज वेगळा लुक सुद्धा केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला पुढे बघायला भेटेल। सो स्टे ट्यून। आज धनतेरस आहे आणि आईने मस्त धनतेरस साठी छान एक रांगोळी काढते। मस्त रांगोळी काढते आणि खूपच छान वाटते, मी तुम्हाला पण दाखवतो हे बघा। खूपच सुंदर आईने एक नवीन रांगोळीच पण एक टेक्निक शेअर केली आहे, ते तुम्हाला आम्ही लवकरच दाखवू। प्राची आज करते आहे वेगळा लुक जरा, अँड तुम्ही बघू शकता बनू शकता, ट्राय कर। प्राची एक्सपेरिमेंट करणार आहे वाटत तर आहे। सो आफ्टर कम्प्लिशन तुम्हाला लवकरच प्राचीचा लुक दिसेल। सो प्राचीने आज एक नवीन वेगळा लुक ट्राय केला आहे जसं तुम्ही बघू शकता। येस, अँड सुंदर मागे असं एक रोज आहे which looks really nice. आणि मी कशी दिसते? प्राची पण खूप छान दिसते। प्राचीची साडी बघा मस्त। प्राची हे दाखव तुझं पदर, पदर मस्त मोराचा एकदम छान। अँड प्राचीचं ब्लाऊज डिझाईन, जर तुम्ही प्राचीच्या ब्लाऊज डिझाईनच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर दिस वॉज द वन। प्राचीने ही घातली नव्हती आणि हे खूप छान दिसतंय, उठून दिसतंय आणि खूप युनिक डिझाईन वाटतंय, खूप छान वाटतंय। सो खरंच छान दिसतेस। सो एक इम्पॉर्टंट एलिमेंट राहिला होता प्राचीच्या लुकमध्ये अँड विच वॉज दिस नथ, ज्याच्यावरती आहो लिहिलेलं आहे। दो मी सूरजला आहो बोलत नाही पण असं छान वाटतंय नथ, पण ही आहे माझी आहो वाली नथ। सूरजला मी आहो बोलत नाही बट न आहोची घातली आहे। सूरज, ए सूरज, तुला आहो का नाही बोलत मी? तुला पाहिजे का मी तुला आहो बोलाव? बिलकुल पण नाही। का बोलते आजपासून आहो? तर सूरजच्याशी पहिल्यापासूनची इच्छा होती की आपल्यामध्ये असं फॉर्मल कम्युनिकेशन नकोय, आणि आम्ही आमचं जे रिलेशनशिप होतं ते एवढ्या वर्षाचं आहे आणि त्याच्यामध्ये असं, आणि आम्ही मोर ऑफ अ फ्रेंड्स जास्त आहोत रिलेशनशिप आधी, म्हणजे कारण की आमची आधी स्टार्ट जी झालेली होतं ते फ्रेंडशिप पासूनच सुरू झालेलं होतं आमच्या रिलेशनशिपचं। सो वी आर मोर ऑफ अ फ्रेंड्स, त्यामुळे आम्ही आहो वगैरे बोलत नाही बट आहोची नद घातली आहे। आजपासून मला असं वाटतं की मी आहो बोलायला स्टार्ट केलं पाहिजे सुरेशला। माझी इच्छा नाही, कमेंट्स मध्ये तुम्ही सांगू शकता की तुमचं काय ओपिनियन आहे, प्राचीने मला आहो बोलायला पाहिजे? बोलायला पाहिजे ना, बोलायला पाहिजे, छान वाटत। आहो सूरज इथे या, ऍक्च्युली सूरजला जर मी आहो बोलायला सुरू केली ना मला असं वाटतंय सूरज लक्ष पण नाही देणार माझ्याकडे,
सुरे बोले मी मी आहो मला बोलती तू पूजेला स्टार्ट Thank you.
सुख करता दुखरता वरता विजनाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वट शेंदुराची कंटी जळके माळ मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय लाडका बिंगो आहे पप्पांचा लाडका बिंगो आमचा पप्पा आरती घेतो ना आपली आरती घेतो ना पप्पांकडून गोड आहे माझ्या गोडा शून बाबू शून बाबू शून बाबू तू भी पाणी पिले थे आणि हे काय माहिती का सुरज दरवर्षी तुला सांगते मी धने आणि खडीसाखर त्याचं महत्व असतात म्हणजे त्या कसं करायचं ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं धने आणि खडीसाखर त्याच्या वेळेला टाकायचं सुरज बिंगो पण आला पूजा करायला कसं बघतोय दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरला आणि जेवढे आहेत माझे नातलग अप्रष्ट सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा पप्पा आई कशा दिसतात आज तिकडे बघून तर बोला आमचं काय झालं म्हातारी झालो आम्ही आता आमची सून छान दिसते आमचा मुलगा छान दिसतो मुलगी छान दिसते जावई छान दिसते हा आता पप्पाला फक्त एकच वेद लागले दातू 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 तेवढंच बोलतायत पप्पा मगापासून पप्पाला छोटा बिंगो पाहिजे हा छोटा बिंगोच पाहिजे पप्पाला चालले बोलत नाही मला बोलणारा बिंगो पाहिजे आमचे दिवाळी गिफ्ट्स जे आम्हाला ऑफिस मधून मिळाले हा वाला जो हा रिलायन्स वाला आहे जो माझ्या ऑफिस मधून मिळालाय जिओच्या ऑफिस मधून मी जिओ मध्ये काम करते म्हणून आणि दिस इज मॉर्गन स्टॅनलीचा डब्बा आहे तर तुम्ही डिफरन्स बघू शकता मोठ्या लोकांचा बॉक्स आहे गरीब छोटे सो पहिले माझा वाला उघड्या तर माझ्या याच्यामध्ये ऍज युजल जे असतं तेच आहे काजू किसमिस वगैरे दिलंय ड्रायफ्रुट्स दिलेत आणि ह्याची पोटली एकदम मस्त वेगळी थोडीशी दिली आहे या पोटलीमध्ये काजू किसमिस वगैरे दिलेले अँड असा बॉक्स आहे अँड सूरजच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते सूरज ह्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला काहीतरी युनिक गोष्ट असते तर ह्या वेळेस जी युनिक गोष्ट आली आहे ती हॅपी दिवाळीचं कार्ड दिलेलं आहे आणि एक युनिक गोष्ट म्हणजे काय दिली आहे ना की अशी नारळाचं करवंटी आहे आणि त्याच्यामध्ये हे कॅन्डल आहे ही आणि सेंटेड कॅन्डल आहे रोज फ्लेवरची स्मेल पण बेसिकली मॉर्गन स्टॅनली एव्हरी इयर सस्टेनेबिलिटी प्रमोट करण्यासाठी हे म्हणजे एक काहीतरी युनिक प्रोडक्ट देते आणि थोडे लक्झरी ड्रायफ्रुट्स दिलेले असं आपण बोलू शकतो दिस इज पिस्ता आहे पण स्मोक फ्लेवर मध्ये हे आहेत सी सॉल्ट अँड कॅरमेल आलमंड्स आणि मे बी हे सॉल्टेड ड्रायफ्रुट्स आहेत
अजून मोठा आहे आणि हे सगळे काचेचे आहेत हा सो हेवी आहेत आणि ह्या बॉटल्स यूज पण करू शकतो आपण छान आहे ना रोस्टेड नट्स आहेत सो हा आहे सुरक्षा बॉक्स आहे माझा बॉक्स कॉर्पोरेट वाले गिफ्ट तो यावेळेला पप्पांना गिफ्ट नाही भेटले कारण की पप्पा रिटायर झालेत प्रत्येक वेळेला आमच्याकडे तीन तीन गिफ्ट असायचे पप्पांचं माझं आणि सुरतचं पण यावेळेला पप्पांना बिचाऱ्यांना गिफ्ट नाही मिळालेलं आहे सो विल सी आपण पप्पांना गिफ्ट देऊ यावेळेला त्याच्यावर आहो लिहिलेले दिसते का बोलू का आजपासून आहो आहो बोल त्याला आवडते का बघा आधी तो आधीच बोलला मला नाही आवडत पण मला नको आहो बी बोलू तुम्हाला जर आहो बोलली ना तर मग मी लक्ष पण नाही देत मला लक्षातच स्वतःलाच लक्ष नाही राहणार की मला बोलवते म्हणजे राची कशी आवाज येते मला लांबून सूरज आवाज असतो सूरजचा सो फायनली आमची पूजा झाली आहे आणि खूप सारे फोटोज पण काढून झालेत सो ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये नक्कीच बघायला भेटतील आमचे फोटोज आणि तुम्ही राईनची रांगोळी बघितली असेल तर ती कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि आता आम्ही चाललोय जेवायला कारण काय आज आम्ही असा प्लॅन केलाय की आपण आज सगळे बाहेर जेवायला जाऊया म्हणून आम्ही सगळे बाहेर चाललोय आणि तो सूरजच्या स्पेशल म्हणजे त्याच्या आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये जाणार आहे तर तिथे गेल्यावर तुम्हाला समजेल आम्ही कुठे चाललोय ते रिसेंटली आम्ही तिथेच जाऊन आलेलो जस्ट रिसेंटली जिथे रेस्टॉरंटमध्ये लास्ट जिथे गेलेलो तिथेच परत जाणार आहोत त्याचा उद्देश पण असा आहे की आज आम्ही प्राचीमध्ये मध्ये येऊन थोडीशी हेल्प केली तिला वेळच नव्हता आणि त्याच्यामुळे आज थोडासा आम्ही फराळ केलाय आणि जाम थकलोय दुपारी जेवण झाले तरी आज असं वाटतं की संध्याकाळी थोडं सूरज मला नका आता थकू चला जाऊया बाहेर आपण म्हणून आज आम्ही आता बाहेर जेवायला चाललोय आराम आहे आज आमच्या आराम प्राचीला नाही आराम मला मी तरी बसत उठत करते पण ऑफिसचं काम चालूच आहे कंटिन्यू झालं माझं झालं आज शेवटचा दिवस उद्यापासून सुट्टी आहे सुट्टी उद्यापासून बाते मस्त दिसते थँक्यू येते का चल नाही नाही चल ना अगं नाही चला मैं चला आलो आहे घरी आणि खूप लेट झालेला आहे अँड दिवाळीचा दुसरा दिवस नंतरच खूप छान गेली आहे मस्त पूजा झाली आहे अँड आमच्याकडून आमच्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला व्हेरी हॅपी दिवाळी अँड तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये टिल दॅन बाय गुड नाईट अँड कीप स्माइलिंग